नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा आहात तुम्ही सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर आज आहे नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी छोटासा व्हिडिओ बनवणार आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला आज दाखवेन की आम्ही गुढीपाडव्याला काय काय करतो, कशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा करतो. तर आमच्या बिल्डिंगमध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो आणि हा गुढीपाडवा कसा साजरा करतो तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर आता मी जेवणाची तयारी करते आणि आज गुढीपाडव्यानिमित्त मी जेवणासाठी काय काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इकडे चालू आहे बटाट्याची भाजी आणि ही भाजी आहे ती कांद्याशिवाय आहे. म्हणजे आजचं जेवण आहे ते पूर्ण कांद्याशिवायच आहे, कारण नैवेद्य दाखवायचं आहे देवाला. म्हणून मी इथे जे भाजी आहे किंवा जी काय आमटी आहे ती कांद्याशिवाय बनणार आहे. तर इथे मस्तपैकी अशी बटाट्याची भाजी तयार होते आहे. त्यानंतर इथे मी बनवलं आहे साजूक तूप घातलेला मस्तपैकी गोड वरण आणि इथे भात आहे तो रेडी होतो. आणि मी गोडसाठी बनवते आहे आमरस. तर सीझनचा पहिला आंबा आहे, तर मी इथे मस्तपैकी गोड गोड आमरस बनवणार आहे. तर आमरस बनवण्यासाठी जो पल्प लागतो तो सगळ्यात पहिल्यांदा मी इथे काढून घेते. तर आंब्याचा पल्प मी सगळा काढून घेतलाय आणि ह्याच्यामध्ये ॲड केलंय साखर आणि वेलची आणि ह्या सर्व गोष्टी मी आता एकदा मिक्सरला लावून घेते आणि मग आपला आंब्याचा रस रेडी होणार. तर सर्व जेवण झाल्यानंतर आम्ही खाली गेलो. इथे अशा पद्धतीने गुढी पुजली जाते. तर ही आहे आमच्या बिल्डिंगची गुढी. तर ह्या वर्षी मी पहिल्यांदा मिरवणुकीमध्ये लेझिम केले. खरंच खूप मजा आली. तर तुम्ही पुढे बघालच की मिरवणूक कशी होती.
तर अशा पद्धतीने आम्ही गुढीपाडवा साजरा केला. तर खूप मजा आली. आय होप तुम्हाला सुद्धा आवडलं असेल. तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओ सोबत.